कारण उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावरती शाई फेक करण्यात आलेली आहे। पिंपरी चिंचवड मध्ये ही सगळी घटना घडलेली आहे। कार्यक्रमामधून बाहेर पडत असताना काही लोक समोर आले आणि त्यांनी पाटलांवरती शाई फेक केलेली आहे। पोलिसांनी या शाई फेक करणाऱ्यांना ताब्यात घेतलंय। पाटलांनी काल जे विधान केलं होतं त्याच्या निषेधार्थ ही शाई फेक झालेली आहे। कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांनी लोकांकडे भीक मागून शाळा सुरू केल्या होत्या असं वादग्रस्त विधान त्यांनी केलं होतं। त्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, मात्र भीक म्हणजे CSR असल्याचं सांगत त्यांनी सारवासारव सुद्धा केलेली होती आणि ही शाई फेकीची घटना निषेधार्थ असल्याची प्रतिक्रिया भाजपचे नेते आमदार प्रवीण दरेकर यांनी सुद्धा दिली आहे। तर घर में घुसके मारेंगे असा इशारा आता भाजपचे आमदार राम कदम यांनी दिलेला आहे। केवळ राजकारणापोटी विकृत मानसिकतेने असं कोण करत असेल तर मला वाटतं महाराष्ट्राला विरोधी पक्षाकडून अधोगती गतीकडे नेण्याचं काम सुरू आहे। हे फ्रस्ट्रेशन, हे वैफल्य आज महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या परंपरेच्या मुळाशी येत आहे, हे दुर्दैवी आहे। राज्याचे मुख्यमंत्री नक्कीच या प्रवृत्तींना मुळासकट घेतल्याशिवाय राहणार नाहीत, नवे तशी आमची मागणी आहे। शाईचा हल्ला करणाऱ्या लोकांच्या घरात घुसून त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर कसं द्यायचं हे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कर्मठ कार्यकर्त्याला चांगलं माहित आहे। आम्ही कायदा आणि सुव्यवस्थेचा मान राखतो म्हणून आम्ही कायदा हातात घेत नाही, पण विरोधी पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते नेते यांनी आमचा अंत पाहू नये, हात जोडून आदरणीय दादांची माफी मागावी। तर आपण बघतोय की पिंपरी चिंचवड मध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे। चंद्रकांत पाटील यांच्यावरती शाई फेक करण्यात आलेली आहे। काल चंद्रकांत पाटील यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं होतं, संपूर्ण महाराष्ट्रभरामधून त्यांचा निषेध व्यक्त केला जातोय। महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा निषेध केलेला होता आणि त्यानंतर ही आता एका कार्यक्रमामधून जेव्हा चंद्रकांत पाटील हे बाहेर पडत होते त्यावेळी काही जणांनी त्यांच्यावरती ही शाई फेक केलेली आहे।